सारख्या 1100 कोटींच्या प्रकल्पाची घोषणा करणारे मंत्री दीपक केसरकर त्याबाबत अधिक माहिती देतील। यावरून निवडणुका जवळ आल्याचा दिसतं असा खोचक टोला माजी आमदार राजन तेलींनी लगावलाय। भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे दोन वेगळे पक्ष आहेत आणि माझं एकच तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही लोकल आहे, ज्यांनी घोषणा केली त्याच्याबद्दल तो सविस्तर सांगू शकेल की ज्याकडे खूप माहिती असेल आणि आतापर्यंत ज्या घोषणा आहेत ते तुमच्याकडे मी देईन तुम्हाला। तर तुम्ही हा प्रश्न जर त्यांनाच विचारला तर सगळ्या दृष्टिकोनातून चांगलं होईल आणि ते उत्तर द्यायला जर सक्षम नसते काय ते उत्तर द्यायला जर सक्षम नसते मग पुढे कधीतरी आपण त्याचं उत्तर देऊ। पण पहिल्यांदा ज्यांनी घोषणा केली त्यांनी काहीतरी मीटिंग घेतली असतील, त्यांच्याकडे काहीतरी याच्यातली टिप्पणी आलेली असेल, संतोष तुझ्याकडे त्यांच्याकडे काहीतरी टिप्पणी आलेली असेल, त्यांच्याकडे काहीतरी परवानगीचे पेपर आलेले असतील, त्यावेळी एवढे माझ्या 1100 कोटीची घोषणा सारख्या 1100 कोटी। तर मला याच्यातनं फक्त एकच गोष्ट वाटते की निवडणुका जवळ आल्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।